सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। बहुदिन सुखाय अशा प्रकारचं ब्रीदवाक्य हे एसटीचं आहे आणि राज्याचे परिवहन मंत्री मला वाटतं आपल्या ठाण्यामधले त्यांनी सुद्धा एसटीचं रूपडं पाळण्याचा प्रयत्न केला आहे। परंतु आज सरळचं जे उदाहरण सभागृहात मांडलं गेलं ते अत्यंत विधानक असं आहे। मला वाटतं एसटीला जी मुलं आहेत कॉलेजची असतील हायस्कूलमधली असतील पहिली ते चौथीपर्यंतची असतील ह्या मुलांसाठी या खऱ्या महत्त्वाच्या गाड्या आहेत। परंतु आमच्याच पंचायत समितीच्या सदस्या तळवडेकर मॅडम यांनी जो आपला अनुभव सांगितला तो अत्यंत विधानक असा आहे। मला वाटतं ग्रामीण भागातनं रस्ते रुंद असतात, झाडी वाढलेली असते, अशा परिस्थितीत एसटीचे बेदरकार ड्रायव्हर हे कुठला विचार न करता अतिशय स्पीडली त्या एसट्या घेऊन जातात। हात दाबून सुद्धा हे काही वेळा थांबत नाही। अशा प्रकारची एसटी खड्ड्यात घालण्याचं काम जर हे लोक कर्मचारी करत असतील तर गांभीर्याने विचार करावा लागेल। याबाबतीत सभागृहाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। मला वाटतं ऍक्सिडेंट व्हायला वेळ लागणार नाही, कारण हे सगळे ग्रामीण भागातले रस्ते जे आहेत ते अरुंद रस्ते आहेत आणि ह्या अशा परिस्थितीत एसटी आपल्याला पॅसेंजर असले तरच एसटी चालेल हे लक्षात ठेवून त्याच्या पुढे ही दक्षता घेतली जाईल अशा प्रकारचे आश्वासन मला वाटतं स्थानिक प्रमुखांनी दिलंय ते पाळावं, अन्यथा पुढच्या मीटिंगमध्ये या बाबतीत आम्हाला वेगळा विचार करावा लागेल। अंगावरती आतमध्ये मुलं घरामध्ये जाईपर्यंत गाडी सरळ एवढी फास्ट